नमस्कार, अनितास आगरी-कोली किचनमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत। आपण आज बनवूया फणटूस मासा। त्यासाठी लागणारं साहित्य: ठेचलेला लसूण, कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाऊण चमचा लाल तिखट, चिंचेचा कोळ, चवीनुसार मीठ। हे सारण सगळे माशाला लावून घ्यावे। याला काळा मासा, फणटूस मासा, फायटर मासा पण बोलतात। आता तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंटमध्ये सांगा। असा व्यवस्थित मसाला सगळ्या माशाला लावून घ्यायचा। व्यवस्थित मसाला लागलेला आहे। 10 मिनिटं त्याला बाजूला ठेवायचा। मासा क्रंची व कुरकुरीत होण्यासाठी 1 चमचा तांदळाचं पीठ आणि रवा असं मिश्रण मिक्स करा आणि त्यावर घाला। एक बाजूला घालून घ्या। नंतर ती रवा घातलेली साईड आहे ती तव्यावर पलटी मारा। पुन्हा एकदा त्या माशावरती रवा पेरा, जेणेकरून खुसखुशीत व कुरकुरीत होईल मासा। दोन्ही बाजूनी मस्त गोल्डन ब्राऊन फ्राय करा। छान मासा फ्राय झालेला आहे। आपण आता पलटी मारून घेऊया। हा बघा कसा मस्त गोल्डन कलर आलेला आहे। असं दोन्ही बाजूनी तो व्यवस्थित शिजवून घ्या। भाकरी, चपाती कशाही सोबत खा, भातासोबत खूप छान लागतो। ताजे असले तर अजूनच मस्त। आपला मासा दोन्ही बाजूनी मस्तपैकी फ्राय झालेला आहे। मोठा असल्यामुळे पलटी मारायला जरा अवघड जाते। छान फ्राय झालेला आहे। छान मस्त कुरकुरीत मासे तयार आहेत खाण्यासाठी। आता आपण गार्निशिंग करूया। मस्तपैकी हळदीच्या पानांवरती ते मासा गार्निश केला आहे। लिंबू, कांद्याचे काप, कसा बघा छान दिसतो आहे मासा। तोंडाला पाणी सुटलं आहे तुम्हाला ही व्हिडिओ बघून। आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये मला सांगा रेसिपी कशी वाटली ती। माझी व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद। असेच व्हिडिओ माझ्या बघत राहा।